गुड मॉर्निंग स्टूडेंट्स, गुड मॉर्निंग। ओके, सो टुडे वी आर गोइंग टू स्टडी अबाउट हाफ क्वार्टर एंड थ्री क्वार्टर। आज अपन बघणार आहोत हाफ म्हणजे काय, क्वार्टर म्हणजे काय आणि थ्री क्वार्टर म्हणजे काय। ठीक आहे, चला लक्ष द्या सगळ्यांनी। नाउ आई विल ड्रॉ हियर वन पिक्चर, चपाती एक चित्र काढण्याचा प्रयत्न करतो, चपाती पोळी। ठीक आहे, अँड ट्राय टू अंडरस्टँड ऑल ऑफ यू। ओके ओके, दिस इज चपाती। समजा ही चपाती किती चपाती आहे, चपाती किती आहे, वन चपाती, राईट। नाउ आय जस्ट कट हियर इन टू पार्ट्स। सपोज ज्या वेळेस आपल्याला भूक लागते, आपण आईला आईजवळ जेवण करायला बसतो आणि आपल्याला भूक लागल्यानंतर आपण आईला म्हणतो, आई मम्मी गिव मी हाफ चपाती। हाफ म्हटल्या आईला लगेच लक्षात येईल, हाफ म्हटल्या आईला लगेच लक्षात येईल, आई तुम्हाला हाफ चपाती देईल। परंतु मी म्हणली तर एक चपाती आहे, वन चपाती, तुम्ही वन लिहिली तर वन चपाती, हा वन चपाती। बट वेन आय आस्क अपॉन टू, वेन आय आस्क हाफ चपाती, हाऊ टू राईट हाफ नंबर हियर, दॅट टाइम यू हॅव डाऊट, यू हॅव प्रॉब्लेम। हाऊ टू राईट, हाऊ टू राईट, यू हॅव प्रॉब्लेम। सो हाऊ टू राईट, लिसन हियर, वन चपाती वेन आय कट हियर दिस हाफ अँड दिस हाफ, इथे दोन अर्धे अर्धे भाग जायला तयार, राईट। इकडे हाफ आणि हाफ, मग सर हाफ लिहायचं कसं, तर या ठिकाणी दोन पार्ट आहे म्हणून टू लिहिले, आणि हाफ पाहिजे म्हणून वन लिहिला, वन अपॉन टू, दॅट इज कॉल्ड हाफ। अंडरस्टँड, दिस इज हाफ, टू पार्ट पडतात म्हणून टू लिहिलं, आणि वन पाहिजे, एक हाफ पाहिजे ना, म्हणून एक इथे लिहिला, वन अपॉन टू। क्लिअर, ओके, सो नाईस ऑफ यू। बट अगेन सर यू टीच मी, तुम्ही आम्हाला शिकवलं फ्रॅक्शन कसं करायचं कन्वर्ट डेसिमल मध्ये, मग याला डेसिमल मध्ये कसं कन्वर्ट करायचं तुम्हाला येत, हा डाऊट तुम्हाला, राईट। मग या फ्रॅक्शनला डेसिमल मध्ये कसं लिहायचं लक्षात घ्या। त्याच्या अगोदर एक छोटीशी गोष्ट, या ठिकाणी या चपातीचे पुन्हा दोन म्हणजे चार भाग तयार झाले, हाय हाय आणि हाय हाय, राईट। मग समजा ही चपाती त्याला आपण शंभर म्हणू आणि शंभरचे चार भाग पाडू, हा 25, लक्षात घ्या 25 25 25 आणि 25 25 प्लस 25 50 25 प्लस 25 50 50 50। सो आय टोल्ड यू 25 प्लस 25 50 अँड इट्स 25 प्लस 25 50, दॅट मीन्स इट्स हाफ ना, सो फॉर दॅट आय रिटन हियर 1 अपॉन 2। बट हाऊ टू राईट इन डेसिमल, सो हाऊ टू राईट, लिसन, 1 अपॉन 2 दॅट मीन्स हाफ, हियर 25 अँड 25 25 प्लस 25 50 50, सो हाऊ टू राईट 0.50। बट आय गॅन डाऊट सर आज थोडी असत, इथं जर आपण 25 लिहिले नसतो तुम्हाला कसं कळालं असतं, बरं घेतलं तुम्ही 0.50 0 सॉरी 0.50 हे घेतलं, पण कसं शक्य आहे की प्रूव्ह करून दाखवा हे बरोबर हाफ आहे, प्रूव्ह करून दाखवा कसं करणार, तर आपण काय करू, हाफ प्लस हाफ काय होईल, फुल होईल, अर्धा प्लस अर्धा एक होईल ना, हाफ प्लस हाफ एक होईल, मग आपण काय करू ऍड करून बघू, 0.50 प्लस 0.50 0 0 0 5 प्लस 5 10, दिस युनिट प्लस 0, राईट डाऊन हिअर 1 कॅरी 1 1 प्लस 0, डेसिमल पुट हिअर 1 आलं इथं, सर 1.00 आलं, 0 कितीही लिहा तुम्ही त्यांना काहीच फरक पडणार नाही, इथं काय राहणार आहे 1 या साईडला 0 लिहा, नाहीतर या साईडला 0 लिहा डेसिमलच्या, तिथं एकची किंमत एकच राहणार आहे। कळत आहे,
झाला ट्रू झाला. हाफला लिहायचं कसं डेसिमल मध्ये 0.5 किंवा 0.50. क्लिअर. बट नाऊ सर दिस पॉइंट इज क्लिअर. नाऊ नेक्स्ट पॉइंट क्वार्टर. व्हॉट इज मीन बाय क्वार्टर? व्हॉट इज मीन बाय क्वार्टर? क्वार्टर मीन्स आपण म्हणतो बघा आई मला चतकोर चपाती दे. चत म्हणजे चार, कोर म्हणजे भाग. चतकोर राईट, चतकोर चपाती म्हणतो नाही म्हणतो. मग त्यालाच काय म्हणतात, एक चार भागामधला एक भाग म्हणजे चतकोर. म्हणजेच त्याला काय म्हणायचं, क्वार्टर. क्वार्टर मग क्वार्टरला फ्रॅक्शन मध्ये लिहायचं कसं, तर 1/4. 1/4 असं का? तर चार भाग आहे, चार भाग आहे आणि चार भागापैकी एक पाहिजे. चार पार्ट आहे, ओके, देर आर फोर पार्ट अँड वी वॉन्ट वन पार्ट. सो दॅट इज अ क्वार्टर. अ क्वार्टर क्लिअर. अ क्वार्टर. बट सर हाऊ टू राईट अ क्वार्टर, हाऊ टू राईट इन डेसिमल? सेम हिअर 25. वी रिटन हिअर 25 25 25 25. इच पार्ट फॉर 25. सो 0.25. दॅट मीन्स वन क्वार्टर. सर प्रूव इट. सो प्रूव 0.25 + 0.25 + 0.25 + 0.25 20. राईट डाऊन हिअर 0 2. कॅरी ऑन. 2 2 4 4 2 7 7 2 8 2 10 10. अगेन दॅट 0 राईट डाऊन हिअर. 1 कॅरी ऑन. डेसिमल राईट डाऊन 1 1. क्लिअर? अंडरस्टँड? आता जेवण करताना, जेवण करताना घरामध्ये बसल्यानंतर मम्मीला म्हणायचं चतकोर चपाती नाही मागायची. मम्मी घेऊ मी क्वार्टर चपाती. ए यू मीन अ क्वार्टर चपाती. डोंट से क्वार्टर. व्हाट? क्वार्टर. यू मीन क्वार्टर चपाती. ओके, क्वार्टर मीन्स चार भागामधला एक भाग. चतकोर वी कॅन से. अँड हाऊ टू राईट इन डेसिमल? 0.25 0.25. अँड आफ्टर दॅट 3 क्वार्टर. नेक्स्ट पॉइंट 3 क्वार्टर. क्वार्टर मीन्स दॅट फोर पार्ट्स. देर आर फोर पार्ट्स. इन बिटवीन फोर पार्ट्स वी वॉन्ट 3. तर चार भागामधले आपल्याला 3 पार्ट पाहिजे राईट. 3 पार्ट. 1 2 3. सो दॅट इज 3 पार्ट म्हणजे 3 चतकोर चतकोर चतकोर. सो हाऊ टू राईट इन डेसिमल? सेम 0.75. व्हेरी नाईस, सो नाईस ऑफ यू. हाऊ? हाऊ टेल मी कसं काय? कारण की 5 + 25 + 25 25 + 25 + 25 right that means 75 0.75. तर क्वार्टरला कसं लिहायचं? 0.75 0.75. अंडरस्टँड? तर याच्याच आधारे ए आता जसं आपण घड्याळ ज्या वेळेस शिकणार आहे नेक्स्ट टॉपिक मध्ये वॉच, त्यामध्ये आपल्याला याचा उपयोग होणार आहे. क्वार्टर, 3 क्वार्टर हे सगळं आपलं होणार आहे. आता थोडीशी एक रिव्हिजन घ्या. मी एक प्रश्न सांगतो तुम्हाला, त्याला तुम्ही कसं लिहिशाल हे सांगायचं मला, ठीक आहे? चला आपल्या बुक मधलं एक एक्झाम्पल घेऊ. समजा मला म्हणायचंय ए 2 2 & 3 क्वार्टर. सो हाऊ टू राईट इन डेसिमल? 2 & 3 क्वार्टर. सो हाऊ टू राईट इन डेसिमल? हे लिहू 2 & 3 क्वार्टर. हाऊ टू राईट? हा 2.75 2.75. क्लिअर? नेक्स्ट सपोज आय वॉन्ट टू राईट हिअर, आय वॉन्ट टू राईट हिअर 4 & 1 क्वार्टर. सो हाऊ टू राईट?
फोर एंड वन क्वार्टर फोर हाँ सर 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 हाँ निर्घोष फोर पॉइंट टू फाइव वन जीरो जीरो फोर पॉइंट वन जीरो वन क्वार्टर सपोज आई वॉन्ट टू राइट हियर सपोज फाइव एंड हाफ हाँ फाइव एंड हाफ इन डेसिमल फाइव पॉइंट फाइव पॉइंट जीरो फाइव पॉइंट सर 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 फाइव पॉइंट सर फाइव पॉइंट फाइव जीरो वेरी नाइस फाइव पॉइंट फाइव जीरो वी कैन राइट हियर फाइव पॉइंट फाइव ऑल्सो ओके सो अंडरस्टैंड दिस टॉपिक इन नेक्स्ट क्लास वी हैव टू स्टडी अबाउट प्रैक्टिस सेट प्रॉब्लम सेट 40 एंड आफ्टर दैट नेक्स्ट प्रैक्टिस सेट दैट एडिशन सब्ट्रैक्शन डेसिमल प्रैक्टिस ऑल क्लियर सो टेक केयर कीप स्माइल